So friends, welcome you again to my YouTube channel Learn with Gajanan. Friends, in this video we are going to discuss about one of the motivational and inspirational poem Invictus, written by William Ernest Henley. मित्रांनो, this poem is prescribed for BCom and BSc first semester students of Nagpur University. So, without wasting time, let's learn about the poet in short. William Ernest Henley, born on 1849 and died in 1903, was a British poet, critic, and editor. William Ernest Henley हे एक ब्रिटिश कवी, टीकाकार, क्रिटिक आणि एडिटर होते, संपादक होते. म्हणजेच ब्रिटिश कवी, समीक्षक आणि संपादक राहिलेले आहेत. ही सफर्ड इन हिज यूथ फ्रॉम ट्युबरकुलोसिस, वयाच्या तरुणपणामध्ये म्हणजेच 16व्या वर्षी त्यांना TB झाला. अँड ॲट एज 16 हिज लेग वॉज ॲम्पुटेटेड मीन्स कट ऑफ. आणि 16व्या वर्षी वयाच्या त्यांचा एक पाय कापण्यात आला होता. ही थोडक्यात कवींचा परिचय आहे. नाव वी सी अबाउट द पोएम, द बॅकग्राऊंड ऑफ द पोएम. Invictus is a Latin word which means unconquerable or undefeated, ज्याला आपण अजिंक्य किंवा अपराजित म्हणू. हा एक लॅटिन वर्ड आहे. So the poem Invictus was written in 1875 and published in 1888 in his first volume of poems, book of verses, in the section of life and death. 1875 मध्ये ही पोएम लिहिण्यात आलेली आहे आणि 1888 मध्ये ही पब्लिश झाली. जे पोएम्सचं फर्स्ट व्हॉल्यूम होतं, ज्याचं नाव होतं बुक ऑफ वर्सेस. या बुक ऑफ वर्सेसच्या लाईफ अँड डेथ या सेक्शनमध्ये ही पोएम पब्लिश झाली. आफ्टर हिज लेग वॉज ॲम्प्युटेटेड अँड ही वॉज टोल्ड बाय डॉक्टर्स दॅट हिज अदर लेग वुड सून मेट द सेम फेट. त्यांचा एक पाय कापल्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की दुसरा पाय सुद्धा कापावा लागेल, द पोएट बिकेम डिसेक्टेड. ही लॉस्ट होप. देन हेनरी साऊट द हेल्प ऑफ अनादर डॉक्टर who was ultimately able to salvage his remaining leg. नंतर कवीने दुसऱ्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट चालू केली. तेव्हा त्या डॉक्टरांना शेवटी त्यांचा जो दुसरा पाय होता त्याला वाचवण्यात यश आलं, साल्वेज केलं, त्याला सेव्ह केलं. Invictus was written while he was recovering in the infirmary. Infirmary means hospital. When the poet was hospitalized, at that time the poem was written. कवी हॉस्पिटलमध्ये असताना ही कविता त्यांनी लिहिलेली आहे. अँड इट शोज हाऊ हेनरी नेव्हर लॉस्ट होप. आणि या कवितेमध्ये कवीने कशी आशा गमावली नाही ते दाखवलेलं आहे. अँड केप्ट फेथ इन हिमसेल्फ वाईल फेसिंग हिज स्ट्रगल्स. लाईफमध्ये कवीला जे स्ट्रगल्स फेस करावे लागले त्यावेळेस कवीनं सेल्फ ट्रस्ट कसा टिकवून ठेवला त्याची माहिती या पोएममध्ये दिलेली आहे. सो दिस इज ए इन्स्पिरेशनल अँड मोटिवेशनल पोएट्स फॉर दी रीडर्स. चला तर मित्रांनो, स्टांजा वाईज एक्सप्लेनेशन ऑफ द पोएम. स्टांजा वाईज एक्सप्लेनेशन या पोएमचं आपण आता बघूया. स्टांजा 1. Out of the night that covers me, black as the peat from pole to pole,
I thank whatever gods may be for my unconquerable soul. So here, out of the sight, out of the night that covers me, night. Night means dark times in the life of the poet, that is misfortune. Black as the pit. Here, pit, literal meaning of the pit is trench, hole, खड्डा असा आहे. परंतु या पोएममध्ये पीटचं मिनिंग घेतलेलं आहे हेल, नरक ज्याला आपण म्हणतो. फ्रॉम पोल टू पोल. फ्रॉम पोल टू पोल मीन्स एव्हरीवेअर. फ्रॉम नॉर्थ पोल टू साऊथ पोल. आय थँक whatever God may be. Whatever God may be. Here, poet is uncertain about the identity of God. कवी निश्चित नाही आहे नेमकं देव कोणते. फॉर माय अनकॉन्करेबल सोल. The poet faces many misfortunes and troubles in life. Earlier we discussed about it. At the age of 16, one of the leg was amputated, and he faced great troubles in his early life. So the poet says the poet faces many misfortunes and troubles in life. He feels that he is living in a world of utter darkness. कवीला असं वाटते की ते संपूर्ण अंधारमय जगामध्ये राहतात. And yet the gods have kept his soul unconquerable. आणि हे मिसफॉर्च्यून आल्यानंतर सुद्धा त्यांचा जो सोल आहे, त्यांचा जो आत्मा आहे, तो अनकॉन्करेबल मीन्स ज्याला कॉन्कर करता येत नाही, अनडिफिटेबल आहे, ज्याच्यावर विजय मिळवता येत नाही. म्हणजेच कवीचा आत्मा अपराजित आहे. द पोएट मीन्स टू से दॅट द पोएट्स सोल doesn't get affected by the problems and misfortunes he faced in his early life. कवीसमोर इतके दुःख आले, इतक्या अडचणी आल्या, तरी पण कवी स्टेबल राहिलेत. ते त्या अडचणीला शरण गेले नाहीत. अँड सो द गॉड हॅव केप्ट हिज सोल अनकॉन्करेबल. फॉर दिस ही थँक्स गॉड. म्हणूनच कवी या स्टांजामध्ये देवाचे आभार मानतात. व्हॉट एव्हर गॉड मे बी. ही डझंट हॅव एनी आयडिया अबाउट द स्पेसिफिक गॉड, बट ही थँक्स गॉड फॉर कीपिंग हिज सोल अनकॉन्करेबल. This is the brief and concise meaning of the first stanza. Second stanza. In the fell clutch of circumstance, I have not winced or nor cried aloud. Under the bludgeonings of chance, my head is bloody but unbowed. Here, if in the fell clutch of circumstance. Clutch means tight grip, घट्ट पकड. wince means made sudden movement in pain, अचानक वेदना होणे. ब्लजनिंग्स हा वर्ड आलेला आहे. याचा अर्थ बीटिंग फ्रॉम अ हेवी स्टिक, एका मोठ्या काठीने मारल्यासारखा आवाज. ब्लडी means covered with blood, रक्तरंजित. In this stanza, the poet says that in a fierce grip of adverse circumstances, the poet has not made a show of his pain. इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये कवी जेव्हा सापडलेत, इतक्या अडचणी कवींना जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये आल्यात,
द पोएट हॅज नॉट मेड अ शो ऑफ हिज पेन. कवीने ना त्यांचं दुःख व्यक्त केलं, नॉर हॅज ही क्राईड अलाउड. ना ते मोठ्यानं ओरडलेत. ऑल्दो ही फील्स दॅट हिज हेड इज कवर्ड विथ ब्लड. जरी त्यांना वाटलं की त्यांचं डोकं रक्तरंजित झालेलं आहे, इट रिमेन्स अनबाउड. तरी पण ते अनबाउड राहिले, मीन्स दे डू नॉट सरेंडर टू द सर्कमस्टन्स. ते परिस्थितीला शरण गेले नाही. हा सेकंड स्टांजाचं एक्सप्लेनेशन. देन थर्ड स्टांजा. बिहाइंड दिस प्लेस ऑफ wrath and tears. Wrath and tears. Place of wrath and tears means this earthly life is full of violence and sufferings. हे जे पृथ्वीवरील ऐहिक जीवन आहे हे हिंसा आणि दुःखाने भरलेलं आहे. Loom buds the horror of the shade. Horror of the shade means death, which all human beings fear. मृत्यू ज्याची सर्व मानवांना भीती वाटते. द मेनास ऑफ द इयर्स, याचं मिनिंग आहे डेथ विच हॅज बीन टेरर फॉर इयर्स. कितीतरी वर्षापासून मृत्यू घाबरवत आलेला आहे किंवा मृत्यूची भीती वाटत आलेली आहे. एव्हरी मॅन इन वर्ल्ड ड्रेड्स द हॉरर ऑफ डेथ. इन दिस स्टांजा द पोएट सेज, earthly life is full of violence and sufferings, and every human being is fears of the horror of death. हे जीवन दुःखाने भरलेलं आहे, हिंसेने भरलेलं आहे आणि प्रत्येक मानवाला मृत्यूची भीती वाटत असते. बट द पोएट इज नॉट अफ्रेड ऑफ डेथ. परंतु ऑन द कॉन्ट्रॅरी कवी सांगतात की he is not afraid of the death. What will happen after the death, he doesn't bother. He doesn't care. त्यांना मृत्यूची भीती वाटत नाही किंवा मृत्यूनंतर काय होईल त्याचा सुद्धा विचार त्यांच्या डोक्यामध्ये नाही. स्टांजा नंबर 4. It matters not how straight the gate. Now straight means narrow and the gate means the passage between life and death. जीवन आणि मृत्यू यामधला मार्ग. हाऊ चार्ज विथ पनिशमेंट द स्क्रोल. स्क्रोल मित्रांनो, स्क्रोल म्हणजेच इथे रेकॉर्ड आहे. रेकॉर्ड अकॉर्डिंग टू द बायबल, पीपल बिलीव्ह दॅट ऑल ॲक्शन्स गुड अँड बॅड आर रिकॉर्डेड बाय गॉड. माणसाचं जे चांगलं वाईट कृत्य असते ते देवांकडे नमूद केल्या जाते. Man is rewarded or punished by God according to this record. आणि याच रेकॉर्डनुसार मनुष्याला शिक्षा मिळत असते किंवा बक्षीस मिळत असते. चांगलं काम केलं तर त्याचं बक्षीस आणि वाईट काम केलं तर त्याची शिक्षा. लेट्स सी एक्सप्लेनेशन. इन दिस स्टांजा द पोएट refers to the biblical concept that the gate to heaven is narrow. या स्टांजामध्ये कवी बायबलमधील संकल्पनेचा उल्लेख करत आहेत. ते सांगत आहेत की स्वर्गाचं जे द्वार असते ते अरुंद असते, नॅरो असते, अँड द गेट टू हेल इज ब्रॉड. आणि नरकाचं जे दार आहे ते रुंद असते, म्हणजे मोठं असते. इन अदर वर्ड्स, अ पर्सन हू लव्स गॉड and lives strictly according to his commandments will enjoy eternal life after death. दुसऱ्या शब्दामध्ये सांगायचं तर तो व्यक्ती जो देवावर प्रेम करतो आणि देवाच्या आज्ञेनुसार स्ट्रिक्टली जीवन जगतो त्याला मृत्यूनंतर जे शाश्वत जीवनाचा आनंद असतो त्याचा आनंद त्याला घेता येतो. गॉड कीप्स रेकॉर्ड ऑफ हिज सिन्स आल्सो. देव मनुष्याच्या पापाचा सुद्धा रेकॉर्ड ठेवत असते. द पोएट इज सो करेजियस दॅट ही इज नॉट इवन बॉदर्ड अबाउट व्हॉट पनिशमेंट्स गॉड विल गिव्ह हिम आफ्टर डेथ. मृत्यूनंतर कवीला कोणती शिक्षा मिळेल
याचा विचार कवीच्या मनामध्ये येत नाही. कवीला त्याची काहीही पर्वा नाही. इतका कवी करेजियस आहे, साहसी आहे. आफ्टर डेथ, what is clear is that he controls his own life with courage. यावरून ते सांगतात की he controls, he is the master of his own life. He compares himself to a captain who navigates his ship courageously and safely through the stormy sea of life. ते आपल्या जीवनाची तुलना कॅप्टनशी करतात की जो मोठ्या साहसाने या जीवनरूपी समुद्रात उठणाऱ्या वादळातून आपल्या आत्म्यारूपी जहाजाला सुरक्षितपणे किनाऱ्यावर पोहोचवण्याचं काम करत असतो. म्हणून इथे सांगितलेलं आहे की आय एम द कॅप्टन ऑफ माय सोल अँड आय एम द मास्टर ऑफ माय फेट. मित्रांनो, अशा प्रकारे ही एक शॉर्ट पोएम बट ॲट द सेम टाईम इन्स्पिरेशनल आणि मोटिवेशनल पोएम आपण बघितली. आय होप you liked and understood the meaning of the poem very well. If it's so, please like the video, share the video, and don't forget to subscribe my channel Learn with Gajanan for more useful videos. Stay in tune and keep watching my videos. Till then, bye bye. Thank you. मित्रांनो, इथे या पोएमची ग्लॉसरी दिलेली आहे. अनकॉन्करेबल मीन्स इनविक्टस मीन्स अनकॉन्करेबल ऑर अनडिफिटेबल. याच्यामध्ये मी इनविक्टस हा वर्ड नाही टाकलेला आहे, आपण समजू शकता. इनविक्टस मीन्स अनकॉन्करेबल ऑर अनडिफिटेबल, अजिंक्य. Place of wrath and tears means the earthly life is full of violence and sufferings.